अंजनगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल जिनिंग मालकाविरुद्ध तक्रार अर्जाच्या चौकशीचा ओघ हा जिनिंग मालकाच्या दिशेने जात असल्याचे दिसून येत आहे। त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीने दिलेल्या तक्रार अर्जावर अद्यापही कोणतीही कार्यवाही झाली नसून पोलीस विभाग मात्र चौकशी आणि कागदपत्रांची मागणी या पलीकडे कोणतेही तपास करीत नसल्याचे दिसते आणि कृषी उत्पन्न बाजार समिती देखील तक्रार दिल्यापासून काय कार्यवाही झाली असे विचारण्यास तयार नसल्याचे दिसत आहे। तसेच दुसरीकडे कृषी उत्पन्न बाजार समिती देखील जिनिंगचा परवाना रद्द करणारी प्रक्रिया लांबणीवर का टाकत आहे हे समजण्याच्या पलीकडे आहे। लाखोचा शेत डुबविणारा तो जिनिंग मालक जेरबंद का झाला नाही? जिनिंग चालवण्यासाठी परवाना देणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समिती परवाना देताना बँक अकाउंटची माहिती घेऊन परवाना देते।